नमस्कार. या अभ्यास वर्गाचा समारोप करायचा आहे आणि आत्तापर्यंत कालपासून आपण जे ऐकलं ते सर्व काही आपल्याला सकारात्मक प्रेरणा देणारं, आपलं ऊर भरून येणारं, अभिमान वाटणारं आणि आपण या थोर पुरुषांचे वंशज आहोत याचा एक सार्थ अभिमान निर्माण करणारा इतिहास ऐकला. नेमकं उलटं काम माझ्याकडे आहे की हा अभूतपूर्व असा जो कालखंड आहे भारताच्या इतिहासातला, जर इसवी सन 8व्या शतकापासून जर पाहिलं तर 17व्या शतकापर्यंत आपला सगळा इतिहास हा पराक्रमाचा आहे पण हौतात्म्याचा आहे, पराभवाचा आहे. एक राणा प्रतापांचं जर अपवाद करायचा म्हणला की त्यांनी आपलं राज्य जवळपास परत मिळवलं, पण एकूण इतिहास हा शेकडो वर्षाचा या काळखंडातला हा पराभवाचा आहे. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांचं अनन्यसाधारण जे स्थान आहे आणि त्यांनी उभं केलेलं ही जी शिवशाही आहे, हाच कागदपत्रातला अधिकृत शब्द आहे. पांडुरंगराव सांगतील की आधी त्याला शिवशाही म्हणायचं, मग पेशवाई वगैरे नाही, तर सगळे शेवटपर्यंत जोपर्यंत ह्या देशात मराठी राज्य होतं त्याचं नाव शिवशाही होतं. तर ही जी शिवशाही होती हिचं फार मोठं स्थान आहे. आपण तो शब्द गेल्या वेळेला ऐकला आहे की 18व शतक याला मराठा सेंचुरीज म्हणतात आणि ते खरं आहे, कारण हिंदुस्तानचं कारभारी ही शिवशाही होती. आणि आत्ता पांडुरंगरावांनी अगदी मराठीशाही शिवशाहीचा अस्ताचा जो ताळेबंद मांडला तो देखील ह्या देशातला सगळ्यात मोठा महसुली ताळेबंद, म्हणजे त्याचा विस्तार सर्व दृष्टिकोनातून पाहिलं तर हे असं इतक्या मोठ्या कष्टाने पराक्रमाने उभं राहिलेलं, औरंगजेबासारखा बलवत्तर मुघल सम्राटाशी झुंज घेऊन चितपट कुस्ती मारून भारतभर ज्यांनी शिवशाही प्रस्थापित केली, हे राज्य अचानक कसं काय बुडालं? म्हणजे असंही नाही घडलं की काहीतरी एक असा एक उत्कर्षाचा बिंदू आहे आणि मग हळूहळू काहीतरी उतार लागतो, तसं काही घडलं नाही. ते 18व शतक असं एक 19व शतक असं, म्हणजे 1801-2 आणि एकदम ते डिसअपियर झालं. तर हे असं का घडलं? तर इतिहासाचं काम जसं आपल्या पूर्वजांचं पराक्रम, त्यांचं कर्तृत्व हे आपल्यासमोर मांडणं आहे, तसंच मग अशा पराक्रमी समाजामध्ये नंतर पुन्हा एकदा गुलामगिरी का निर्माण झाली? हे समजून घेणं देखील इतिहासाचं काम आहे.
आणि ज्या समाजामध्ये समजा असाच एक वर्ग राहिला की ज्याला फक्त आपल्या गौरवाचा म्हणणं ऐकायला आवडतं आणि आपलं अपयश नको ते त्याची आठवणसुद्धा नको तर तो समाज काही शिकत नाही. कारण यश पचवून अधिक यशस्वी होण्याची जशी एक ताकद लागते त्याला एक पद्धत आहे की ते यश पचवायचं त्याच्याहून अधिक यश मिळण्यासाठी म्हणून अधिक सक्षम व्हायचं. तसं समाजावरती राष्ट्रावरती असे प्रसंग येतात की ज्या वेळेला तुम्हाला अपयश देखील पचवावं लागतं, अपयशाला सामोरं जावं लागतं आणि ज्या समाजामध्ये ज्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये अशा प्रकाराने अपयशाला सामोरं जाण्याची देखील एक ताकद असते तोच समाज त्याच्यावरती मात करून पुन्हा एकदा यशाच्या दिशेने जाऊ शकतो. त्यामुळे आपला हा जो संपूर्ण अभ्यास वर्गाचा मुख्य हेतूच तो आहे की हे सगळं एवढं जे ऐकलं तुम्ही ते सगळं खरं होतं पण मग याच्यामध्ये असे कोणते प्रकारचे दोष होते, दुर्गुण होते, फॉल्ट लाईन्स होत्या की ज्याच्यामुळं ते कोसळलं. मगाशी आपण ऐकलं की मराठ्यांनी उत्तर दिलं की अफगाणिस्तान हा आमचा गांधार आहे. भावना फार चांगली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. लाहोरला दिवाळी केली अभिमान वाटण्यासारखीच गोष्ट आहे. पण ती अल्पकालीन का ठरली? 5-15 दिवसच लाहोरला दिवाळी का होऊ शकली? तर एक मोठी फॉल्ट लाईन, त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा बोलतो, ती कोणती असते? तर हे बघा की मराठ्यांनी, मी मराठा शब्द वापरतो तेव्हा जातवाचक नाही, ह्या मराठी राज्याच्या दृष्टिकोनातून मी म्हणतोय, मोठमोठे लष्करी विजय मिळवले. त्या लष्करी विजयाच्या बळावरती त्यांनी राजकीय सत्ता हस्तगत केली. पण ह्या राजकीय सत्तेचं माध्यमातून सांस्कृतिक विजय प्राप्त करणं हे त्यांना काही जमलं नाही. मी दोष त्या राज्यकर्त्यांना पण देणार नाही, कारण ती फॉल्ट लाईन ही मूळ ह्या समाजाच्या कॅरेक्टरशी निगडीत आहे. ह्या समाजाचं जी काही प्रकारची रचना होती त्या रचनेमध्येच तो दोष होता. तो सांस्कृतिक विजय अशा प्रकारचा इतरांना मिळाला आहे का? नाही आहे. तो होय, जगाच्या इतिहासामध्ये अशी उदाहरणं आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे स्पेनचं आहे की जवळजवळ 700 वर्ष मुसलमानांचं राज्य, मुसलमान झालेला देश, जिथं स्वतःचा खलिफा होता त्यांचा, तो देश जेव्हा फर्डिनंड आणि इसाबेलाने पुन्हा जिंकला तर ते फक्त लष्करी आणि राजकीय विजय प्रस्थापित करून थांबले नाहीत. त्यांनी स्वतःच्या हयातीत स्पेन पुन्हा ख्रिश्चन केला आणि म्हणून त्यांच्यावरती ही पाळी आली नाही की हा आमचा एकेकाळचा गांधार. कारण तो त्यांनी पुन्हा तो गांधार परत अस्तित्वात आणला. त्याच्या उलट भारताबद्दल असं अभ्यासकांनी म्हटलंय की पाकिस्तानची निर्मिती 1947 साली नाही झाली,
पाकिस्तान जन्माला आलं ज्या दिवशी मोहम्मद बिन कासिमनी पहिला हिंदू मुसलमान केला त्या दिवशी पाकिस्तानची निर्मितीची प्रक्रिया भारताच्या भूमीत सुरू झाली. कारण हे जे सांस्कृतिक विजयात रूपांतर करण्याचं मेकॅनिझमच आहे हे जे टोटली ॲब्सेंट म्हणतो ना आपण त्याचा पूर्ण अभाव. काही इतिहासात एक दोन प्रसंग आहेत उदाहरणार्थ अगदी मोहम्मद बिन कासिमच्याच वेळेला ही जी देवल स्मृती आहे ती देबल हे सिंधमधलं जे आहे तर त्या ठिकाणी ज्यांना बळजबरीने मुसलमान केलं ज्या स्त्रिया वरती बलात्कार झाले तर यांचं काय करायचं छोटीशीच आहे स्मृती ती ती त्यावेळेला समाजावर ती परिस्थिती निर्माण झाली म्हणून ती स्मृती निर्माण झाली आहे हे ऐतिहासिकदृष्ट्या प्रस्थापित करता येत आहे. गजाबूंच्या नवीन पुस्तकामध्ये ते संपूर्ण येणार आहे प्रकरण की त्यांना परत समाजात घेतलं पाहिजे आहे. काही थोडंफार प्रमाणात त्याचा उपयोग झाला. काल गजाबूंनी सांगितलं की काश्मीरमध्ये एका माणसाने तसा प्रयत्न केला. मराठ्यांच्या इतिहासामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातलं सुप्रसिद्ध उदाहरण नेताजी पालकरचं माहिती आहे. पण हे फार मर्यादित आहे. आपण नीट समजून घ्या की एकूण ह्या देशामध्ये लाखांनी कोटींनी माणसं परधर्मात जी गेली ती ह्या आक्रमणाचं बळी होती. त्यांना परत स्वकीय कसं बनवायचं याची व्यवस्था कोणाकडंच नव्हती. शिवाजी महाराज देखील काय करू शकले तर नेताजी हा हिंदू म्हणून जन्माला आला होता त्याचा मोहम्मद कुली खान झाला होता त्याला पुन्हा नेताजी व्हायचं होतं तर प्रायश्चित्त घेऊन त्यांना परत घेता आलं. पण कल्पना करा की नेताजी मोहम्मद कुली खान म्हणून मेला आणि त्याची पोर आली तर त्यांना हिंदू करून घेता आलं असतं का? कोणालाही नाही शक्य. कारण आपल्या धर्मकल्पनेमध्येच छोट्या छोट्या कारणांवरनं एकदा का तो परका मानला गेला की त्याला स्वकीय परत बनवण्याची कोणतीही व्यवस्था आपल्याकडे नाही. संभाजी महाराजांच्या काळातलं उदाहरण आहे. नाशिकचा एक ब्राह्मण होता त्याला बळजबरीने मुसलमान केला तो बोंबलत गेला त्याला एक वर्ष लागलं पहिल्यांदा संभाजी महाराजांपर्यंत पोचायला. मग संभाजी महाराजांनी पत्र दिलं की याला हिंदू करून घ्या तो गेला. आता त्याला हिंदू करून घ्यायचं म्हटल्यानंतर मग त्याच्यापुढे दोन अटी घातल्या. एक म्हणजे तो जो मोठा डोंगर आहे नाशिकचा काय म्हणतात त्याला ब्रह्मगिरीचा त्याला काहीतरी त्याला भरपूर वेळा फेऱ्या मार म्हणून एक कार्यक्रम दिला आणि सगळ्या गणगोताला जेवायला घाल. आता एखाद्या माणसाची ऐपत नसेल तर तो काय म्हणेल मरणार का तिकडं माझी ऐपतच नाही एवढ्या सगळ्या लोकांनी मी जेवायला कुठून घालू आणि त्या डोंगराला मी एवढ्या फेऱ्या म्हणजे तुम्ही हे आपण विचार केला पाहिजे की हे जे काही आपल्या आपले स्वकीय आपल्या डोळ्यासमोर काही कारणामुळं त्यांना बळजबरीने म्हणा कशामुळे म्हणा तर त्यांना परत घेण्याची काही सांस्कृतिक सोय बरं समजा नसली तर पुढचा प्रश्न निर्माण होतो की विजेत्यांचं ते एक फार महत्त्वाचं काम असतं की आपण ते परत मिळवलं पाहिजे. दुसरं उदाहरण देतो सांस्कृतिक विजयाचं. जसं आपण म्हणतो की आम्ही बाकी खूप आपल्यालाही माहिती आहे की हजारो देवळं फोडलेली आहेत त्याच्या मशिदी केलेल्या आहेत. पण जसं आपण आज म्हणतो की कृष्ण जन्मभूमी राम जन्मभूमी आपली काशी एवढं तरी तुम्ही आम्हाला परत द्या. मराठ्याच्या राज्यात देखील बाळासाहेब सांगतीलच की ही सांगितलंच तुम्ही हां तर हीच परत द्या म्हणून त्यांनी मागणी केली होती. पण तरी देखील हिम्मत झाली का करायची? नाही झाली. कारण ही भीती होती त्यावेळच्या मराठी जे कोणी उत्तरेचा कारभार बघत होते त्यांना की आपण जर हे करायला गेलो तर तिथले मुसलमान काय करतील. ही त्यावेळच्या अस्सल कागदपत्रांमध्ये देखील व्यक्त झालेली आहे. तर
सांस्कृतिक विजयात रूपांतर करण्यासाठी लागणारी जी योजकता आहे. आता देवस्मृती नाही का, त्याच्या आधी नव्हती, पण कुणीतरी एका माणसाला सुचलं की ही परिस्थिती निर्माण झाली तर याच्यावर आपण काहीतरी उपाय निर्माण केला पाहिजे. दयानंद सरस्वतीने सुचलं की ठीक आहे, तू काय, तुझा बाप काय, तुझा आजोबा काय, तुझा पणजोबा काय, खापर पणजोबा देखील जरी मुसलमान झाला असेल तरी मी तुला आता हिंदू करून घेईन. होय, तू झालास. हां, तर अशा प्रकारचं विचार आपल्या ह्या सांस्कृतिक विजयामध्ये आपल्याला आढळत नाही. ही एक फार मोठा दोष की जो आमच्या समाजव्यवस्थेत होता, त्यामुळं आम्ही जरी राज्यकर्ते बनलो तरी ही सगळी जी प्रजा आहे ती पुन्हा आपल्या स्वधर्मात आणण्यात आम्हाला मोठं अपयश आलं. ही एक म्हणजे ज्याला आपण म्हणता येईल की फार फार